नमस्कार, मी केवल द केवल व्हॉइसवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. ही जी दिवाळी आहे माझ्यासाठी, ही विदर्भातली माझी दुसरी दिवाळी आहे. गेल्या वर्षी पण मी विदर्भातच होतो आणि आजही यावर्षी मी आज विदर्भात आहे. दिवाळीचा हा दुसरा दिवस आहे आपला. विदर्भात फिरत असताना, हे एक आयुष्यातला प्रवास करत असताना अनेक माणसं आपल्याला भेटतात. त्यातली काही चांगली माणसं असतात, काही वाईट माणसं असतात. आज अचानक विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये फिरत असताना मला एक अशी व्यक्ती मिळाली, जी ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना नक्कीच एक प्रेरणादायी व्यक्ती म्हणून राहू शकते. आणि या व्यक्तीसोबत मी ज्यावेळी बोलत होतो, त्यावेळी अनेक गोष्टी मलाही शिकायला मिळाल्या आणि मला वाटलं की अ, जे आपल्यासोबत जे सर आहेत, ज्या व्यक्ती आहेत, जे पाहुणे आहेत आपल्यासोबत या ठिकाणी आज, तर त्यांच्याकडून नक्कीच आपल्यालाही एक प्रेरणा मिळेल. तर नमस्कार सर, आपलं खूप खूप नमस्कार, स्वागत आहे नमस्कार मध्ये मित्र. केवलमध्ये. जसं सर, तुमची आणि माझी एक अचानक भेट झाली बरोबर. आणि त्या भेटमध्ये माझं तुमच्याशी बोलणं झालं. एकदम मलाही तुमचा प्रवास ऐकून हे झालं, की ग्रामीण भागातून ज्यावेळी अशी मुलं एक अधिकारी म्हणतात, आज तुम्ही स्वतः सरकारी अधिकारी आहेत. थोडं आपल्या प्रेक्षकांना जरा तुमच्याबद्दल ओळख करून सांगा म्हणजे. मित्रांनो, माझं नाव शरद श्याम भस्मे. मी वर्धा जिल्ह्यातील कारंजा गाडगे या तालुक्यापासून 3 किलोमीटर अंतरावर असलेल्या बोरगाव ढोले या गावातील प्रॉपर आहे. आणि आतासुद्धा माझे कुटुंब आणि आम्ही या गावातच राहत आहे. माझे आईवडील शेतकरी होते. आम्ही तिघे भाऊ बहीण आहोत. आम्ही दोघेही भाऊ गव्हर्नमेंट सर्वंट आहे. आणि आमच्या आई-वडिलांचं शिक्षण जर म्हटलं तर 9वी आहे. आणि त्यांनीच आम्हाला पुश केलं, की आपण चांगलं समोर शिकून काहीतरी मोठं बनावं. त्यासाठी आम्ही आई-वडिलांच्या प्रेरणेने आता शिक्षण घेऊन अधिकारी बनलेलो आहे. सुरुवातीला ग्रामीण गावातच गावातल्या शाळेमध्ये 7वी शिक्षण झालं, जिल्हा परिषदचं. त्याच्यानंतर आमचंच पर्याय म्हणजे एकच कारंजा गाडगे हां. आणि तिथल्या तालुक्यातली शाळा. आणि जे समोरचे व्यक्ती जे शिकतात त्याच पद्धतीनं आपलं शिक्षण म्हणजे तेच मराठी मीडियमला 7वीला 8वीला ॲडमिशन, 8वी 10वी, 10वी नंतर 11वी 12वी आर्ट आणि 12वी नंतर ग्रॅज्युएशन BAमध्ये. एमध्ये. जे समोरची व्यक्ती शिकायची त्या पद्धतीनं आमचं ग्रामीण भागातलं आम्ही त्याच्या मागे मागे शिक्षण घेत होतो. तर ग्रॅज्युएशन नंतर आम्हाला थोडं कळायला लागलं, की आपण कुठल्यातरी क्षेत्रात नोकरी करावी किंवा शेती जे क्षेत्र आहे, आम्ही शेती जवळून पाहिलेली आहे आणि केलेली आहे. आई-वडिलांसोबत एक शेतकऱ्यासारखी शेती आम्ही केलेली आहे. परंतु भविष्यात शेतीवर अवलंबून राहणं हे कुठेतरी धोकादायक वाटत होतं. म्हणून आपण एखादी काहीतरी नोकरीवर लागावं, प्रायव्हेट असो की सरकारी असो, अशा प्रकारची कुठेतरी भावना मनामध्ये निर्माण झाली आफ्टर ग्रॅज्युएशन. आणि ग्रॅज्युएशन नंतर मी MA करायला काटोलला गेलो. काटोल एक आमच्या इथे तालुका आहे नागपूर जिल्ह्यात. त्या ठिकाणी नवीला कॉलेजला MA करत असताना स्पर्धा परीक्षेची बुक्स, तिथे स्टडी सर्कलची मासिक, उपकार प्रकाशन सेंट्रल गव्हर्नमेंटचे मासिक आणि तसंच इतर बुक्स वगैरे ज्या होत्या त्या वाचून कुठेतरी स्पर्धा परीक्षेचा एक मार्ग सापडला, की आपण यामध्ये मेहनत करून नोकरी मिळवू शकतो आणि फ्रीमध्ये नोकरी मिळवू शकतो. मी थोडंसं तुम्हाला थांबवेल. जसं तुम्ही म्हणाला की एक गावातून तुम्ही आलेला आहात, हो. विदर्भासारख्या एका जिल्ह्यामधून. थोडं तुमच्या गावाविषयी आणि तिथली परिस्थिती त्यावेळी कशी होती त्याच्याविषयी. मित्रांनो, आमच्या गावाची लोकसंख्या जर पाहिली तर 1200 लोकसंख्या आहे. छोटंसं गाव आहे. आणि रस्तासुद्धा आमच्या गावाला शाळेत जायला नव्हता. त्यावेळेस 1-2 बसेस राहायच्या. त्या बसेसमध्ये पूर्ण गर्दी राहायची. म्हणजे आम्ही 8वी पासून सायकलनी ही 3-4 किलोमीटर हायवे रोड क्रॉस करून एज्युकेशनसाठी संघर्ष केला. दुसरं, आमच्या गावाची शैक्षणिक पार्श्वभूमी ही प्राथमिक अतिशय चांगली होती. म्हणजे 7वी पर्यंत. म्हणजे इथे प्रायमरी शिक्षक हे आमच्या गावामध्ये राहायचे. हां. गावामध्ये राहत असल्याने त्यांचा आमच्याकडे 24 अवर्स वॉच राहायचा. तर 7वी पर्यंत एज्युकेशन बेस आमचा अतिशय चांगला होता. पण नंतर आमचा जो पुढील जेव्हा 8वी क्लासचा जो विषय आहे, तर जाण्या येण्यामध्ये आम्हाला जो स्ट्रगल झाला, त्यानंतर आमचं एज्युकेशनल जो काही फोकस होता तो उडला गेला. म्हणजे कधी जायचं शाळेत, कधी नाही जायचं. दुसरं एक, शिक्षणाबाबत आपण काय समोर केला पाहिजे 10वी नंतर 12वी नंतर असे मार्गदर्शक त्यावेळेस तरी आम्हाला कोणी लागलं नाही. फक्त एवढंच होतं, की समोरचा जो शिकते त्या पद्धतीनं आपण शिकायचं आणि जोपर्यंत आपण पास होतो तोपर्यंत शिकायचं. अशा प्रकारची भावना आमच्या ग्रामीण भागातली होती. मग पुढे कसं काय? म्हणजे आता हे तर होतं की तुम्हाला जोपर्यंत शिकायचं तोपर्यंत शिकायचं आहे. परंतु MPSCकडे हा प्रवास. MPSCचा प्रवास जर सुरुवात जर म्हटलं तर हां. मी जेव्हा गाव सोडलं
हा. आणि मी काटोलला राहायला गाव गेलो. सोडायचं कसं काय कारण? ते काय झालं की ॲक्च्युली मला ग्रॅज्युएशन नंतर कम्प्युटर या फील्डमध्ये जायचं होतं. जसं BCA आहे, MCA आहे वगैरे असं करायचं होतं. कारण की त्याच्या अगोदर मी ग्रॅज्युएशनला असताना 1 वर्ष हा. कम्प्युटरचे कोर्सेस केले होते. परंतु माझ्या बहिणीचा D.Edला नंबर लागला काटोलला. हम्म. मग घरच्यांचं म्हणलं की आम्ही 2 मुलांना बाहेर राहून शिकवू शकत नाही. हम्म. मग तुला तिच्याच जवळ राहावं लागेल आणि तिथेच तुला काहीतरी करावं करावं लागेल. लागेल. नाहीतर म्हणे तू सोडून दे आणि शेती कर. मग मी काटोलला जाऊन ऑप्शन शोधले की मी BAचा विद्यार्थी आहे, BA ग्रॅज्युएट आहो आणि त्याच्यानंतर मला काय ऑप्शन्स आहे काटोल तालुक्याला. बघितलं तर माझ्यासाठी फक्त हिस्ट्रीमध्ये MA हे एकच ऑप्शन होतं. मग मी तेच ऑप्शन घेऊन तिथे हा, काटोलला. काटोलला गेलो आणि त्या हिस्ट्रीमध्ये MA करत असताना पण मला मी जेव्हा समोरचे MA नंतरची कंडिशन बघत होतो हा. की MA झाल्यानंतर आपण काय काय करणार. करायचं? तर म्हणजे कारण शिक्षण करत असताना MA एक तर तुमच्या म्हणण्यानुसार तुम्हाला प्रवेश नव्हता नाही. कॉम्प्युटर, परत MA ला तुम्ही गेला आणि आता परत पुढे प्रश्न की आता करायचं काय? करायचं काय, कारण की मला जे शिकवणारे होते ते युनिव्हर्सिटी टॉपर होते हा. आणि थोडेसे आमच्या मैत्री लेवलचेच होते, म्हणजे हा. खूप आपल्यापेक्षा एज गॅप नव्हता. मग मी त्यांना विचारायचं की सर तुम्ही टॉपर, युनिव्हर्सिटी टॉपर आहे, गोल्ड मेडलिस्ट आहे, मग तुमचं कसं नोकरीचं कसं. ते सांगायचे की नाही नाही, मग नेट सेट असते, नेट सेट क्लिअर हा. करावं लागेल, मग एखाद्या संस्थेला काहीतरी वशिला या त्या सगळ्या गोष्टी त्यांनी तेव्हा सांगितलं. तर मग थोडंसं मला असं वाटायचं की या फील्डमध्ये सुद्धा आपल्याला काही होणार नाही, आपल्याला फ्रीमध्ये नोकरी पाहिजे आणि एक कुठेतरी सन्मानाची नोकरी पाहिजे. म्हणजे असं मी त्या अँगलनी गेलो. हा. मग मला हा माझ्याच अभ्यासात, हा. माझ्या सराउंडिंग मध्ये मला हा मार्ग सापडला. मग मी जेव्हा त्या ग्रुपमध्ये गेलो किंवा तो अभ्यास करायला लागलो तर मला तशी मित्र भेटत गेली. मग त्या मित्रांच्या सानिध्यात राहून तशी काही लोक मिळाली, काही सक्सेसफुल लोक मिळाली, काही फेल्युअर मिळाली, त्यांच्यापासून मार्गदर्शन घेत घेत असं मी काटोलला फक्त 1 वर्ष MA ला राहिलो, 1.25 वर्ष. नंतर काटोल सोडून मी नागपूरला गेलो. माझं MA ला ऍडमिशन इथं होतं. काटोल. हा, मी नागपूरला जाऊन मी असंच जायचो, 2-4-8 दिवस फिरून यायचो, मित्राकडे राहून कोचिंग बघायचो, पोरं अभ्यास कशी करतात हे बघायचो, मग त्यांच्याकडची पुस्तकं घेऊन यायचो. मग काटोलला येऊन मी वाचायचो वगैरे, घरी येऊन वाचायचो. परंतु माझ्या डोक्यामध्ये फिक्स झालं होतं की ही अशी स्पर्धा परीक्षा आहे की आपल्याला कुठल्याही प्रकारचा वशिला न लागता फक्त मेहनत आणि अभ्यास करून आपण एक चांगल्या प्रकारची नोकरी मिळवू शकतो. याच्यावर माझा पूर्णपणे ट्रस्ट निर्माण झाला आणि मी मग तिथे मागे वळून पाहिलं नाही. मी जसा मला वेळ मिळेल, जसा मला टाइम मिळेल, त्या टाइमच्यामध्ये मी अभ्यास करायला लागलो. जोरदार तयारी सुरू केली. जोरदार तयारी सुरू केली. मग त्याच्यामध्ये त्यावेळी तुमच्या घरातल्यांचा त्यावेळी काय होतं का, म्हणजे आता तू कॉम्प्युटर सायन्सला तर तुम्हाला नको म्हटले होते, हा, आता तुम्ही MA हिस्ट्री करून MPSC कडे वळताय, त्यावेळी हा. घरातले काय बोलले का तुम्हाला? घरांचं तर म्हणणं, माझे आई वडील जनरली हा. 9वी पर्यंत एज्युकेशन असल्याने त्यांना स्पर्धा परीक्षा आणि ह्या मोठ्या नोकऱ्या किंवा शिक्षकची नोकरी हे खूप मोठे पैसे देऊन वगैरे देऊन असं काहीतरी असते. हा. म्हणून त्यांनी मला म्हटलं की तू आता काही बाहेर जाऊन आपल्या, म्हणजे त्यांच्या भाषेत सांगायचं झालं तर काही जीवाचे हाल करू नको बाबा, तू आपल्या घरी शेतीवाडी आहे ती बघ, कशाला नागपूरमध्ये राहायचं, मेसचं खायचं. कारण का तिथून मी आलो की एकदम सुकडा होऊन जात होतो. मग आई वडील ते माझ्याकडे बघून म्हणायचे बाबा तू जाऊ नको आता. मग म्हणून त्यांचा एक मला अपोज होता की तू समोर काही करायला नाही पाहिजे, तू आपली शेती वगैरे आहे ते सांभाळ, माझा एक मुलगा आहे लहान, तो नोकरी वगैरे करेल आणि तू शेती सांभाळ, असा अप्रोच होता. पण तरी मी त्यांना सांगितलं की ठीक आहे, मी 2-3 वर्ष करतो आणि 2-3 वर्षानंतर जर समजा माझं काही नाही झालं तर शेवटी माझी शेती आहे ते मी करीन, असं आई वडिलांना सांगितलं. मग त्यांनी म्हटलं ठीक आहे बाबा, तुला जे वाटते ते तू कर, पण आमच्याकडे पैसे वगैरे या गोष्टी नाही. मग मी असंच इकडं तिकडे मॅनेज करून काही ट्युशन्स क्लासेस घेऊन, नागपूरमध्ये सुद्धा मी ट्युशन्स क्लासेस घेतले. असं पैशाचं मॅनेज करून मी 3-3.5 वर्ष नागपूरमध्ये काढले आणि 6 महिने पुणेमध्ये काढले. आणि मग स्पर्धा परीक्षेसाठी काही कोचिंग्स वगैरे लावून, प्रायमरी जर कोचिंगचं म्हटलं तर माझ्या आयुष्यात सगळ्यात महत्त्वाचा टप्पा हा नाथे कोचिंग क्लासेसचा. मी काटोलला असतानाच त्यांनी एक एक्झाम घेतली होती. त्यांनी 10 मुलांना नागपूर जिल्ह्यातून निवडलं होतं आणि त्यांना 1 वर्ष फ्री क्लासेस, 5,000ची पुस्तकं, असं कोचिंग त्यांनी दिलं होतं. त्या स्कॉलरशिपला मी लागलेलो होतो. मग तिथे मला बरंचसं काही बॅकग्राऊंड, पहिलं मी तुम्हाला तिथं सिद्ध केलं की मी स्पर्धा परीक्षेसाठी बनलेलो आहे. मग त्यातून मग मला स्कोप भेटला. मग मी हळूहळू कोचिंग्स, काही दुसरीकडे पण मॅथ, रिझनिंग, ग्रामीण भागातलं असल्याने थोडंसं आपलं मॅथ आणि इंग्लिश हा पोर्शन कुठेतरी वीक असतो. मग त्याला तिथे डेव्हलप करावं लागते. कारण की प्रत्येक विषयात तुम्हाला नियर अबाउट 70% तरी मार्क घेणे आहे, 70-75% मार्क घेणे आहे आणि ते क्लिअरिटीने घेणे आहे, कारण निगेटिव्ह मार्किंग आहे. मग त्यासाठी मी बाकीचे पण असे क्लासेस प्रत्येक विषयानुसार तुम्ही हे केलं. स्वतःला मग तसं ते स्पर्धा परीक्षेप्रमाणे बनवलं.
जसं तुम्ही सांगितलं की 3 वर्ष तुम्ही नागपूर, नंतर पुणे 6 महिन्यासाठी. तर एकूणच जी सुरुवात होती तुमची स्पर्धा परीक्षेची, ती तुम्हाला यश मिळेपर्यंत एकूण कसा प्रवास राहिला तो? सुरुवातीला तर असं माझं ठरलं नव्हतं की मला MPSC थ्रू हम्म. कोणत्या पोस्टवर जायचं आहे, काय हा. जायचं आहे. जसजसे मित्र भेटत गेले तसतसं मला ते माहीत पडत गेलं की MPSC मध्ये या पोस्ट असतात. काही मला बुक्समधून किंवा MPSCच्या साईडवरून वगैरे कळत गेलं. नंतर मी ठरवलं की आपण काहीतरी क्लास 1 क्लास 2 आपण हे करू शकतो. करू शकतो. आणि सुरुवातीला थोडासा 1-1.5 वर्ष 2 वर्ष मला कॉन्फिडन्स नव्हता, कारण की मी कुठे सेटल नव्हतं झालो. मग जसं नागपूरला मी कुठे कोचिंग घ्यायला लागलो, मला फायनान्शियल पण माझा इश्यू संपलेला होता. हा. मी महिन्याचे 5-10 हजार रुपये कमवायचो. त्याच्यामुळे मग मला आता स्टेबिलिटी आली की मी अजून 2-3 वर्ष इथं हा. सस्टेन करू शकतो हम्म. आणि स्पर्धा परीक्षेला देऊ शकतो. मग मला पूर्ण कॉन्फिडन्स होता की मी होऊन जाईल, काही नाही काहीतरी होऊन जाईल. असं पण सुरुवातीला 1.5-2 वर्ष माझे, कारण घरचाही सपोर्ट नसल्याने 1.5-2 वर्ष माझे थोडेसे तुम्ही स्ट्रगल तुमचं मध्ये सगळं गेले. तुम्ही बघायचे, मानसिक शारीरिक सगळं तुम्हाला सगळं stable राहायचंय. बघायचं. कोणाचं तर तो थोडा सुरुवातीचा स्ट्रगल गेला. हा. मग मला हळूहळू त्यामध्ये मी कम्फर्टेबल झालो. हम्म. आणि मी PSIचा माझा सेकंड अटेम्प्ट होता. फर्स्ट अटेम्प्टला मी नाही होऊ शकलो. पण PSI सेकंड अटेम्प्टला झालो. त्याच्यामुळे मी जॉईन करून मग पहिली प्रतिक्रिया कोणाची काय होती? तुम्ही PSI झाल्यानंतर पहिली प्रतिक्रिया तर कोणाची अशी, काय आठवण आहे का तुमची? पहिलं तर मी सुरुवातीला माझ्या वडिलांना फोन केला की बाबा मी एक ऑफिसर PSI पोलीस ऑफिसर, त्यांना तर PSI हे काही लॉंग फॉर्म समजत नव्हतं. रिस्पेक्ट आहे. हां, तुम्ही म्हटले पोलीस ऑफिसर झालेलो आहे. तर त्यांना समोरचा शब्दच नाही निघाला बराच वेळ. त्यावेळी शेतीची आठवण होती. हां. आणि त्यांना पण माहित होतं की त्यांच्या नजरेसमोर मी म्हणजे हे एक काय मेहनत. कुटुंबाला हां. कसं पुश करता येईल, एक घरचा मोठा व्यक्ती मी होतो. हां. म्हणून बाकी मला 2 बहिणीला आणि भावाला दोघांना पण मला शिक्षणासाठी पुढं करायचं हां. होतं. आणि शेतीचं पण सांभाळून, आई वडिलांना पण सांभाळून त्यांना माहित होतं की ह्या पोराचा काही स्ट्रगल किती होता आणि त्याच्यातून त्याने हे मिळवलं. तर त्या आई वडिलांचं काही बोलणं मग त्या दिवशी झालं नाही. मला पक्षी जवळच भेटली. काही माझ्या मित्रांना खूप आनंद झाला होता. माझ्या मित्रांनी अक्षरशः एखाद्या मित्राची काय नाव सांगाल किंवा त्याच्याबद्दल ज्यावेळी तुमचं- माझा एक मित्र आहे सचिन डंबेलकर म्हणून, आजही आम्ही कॉन्टॅक्टमध्ये आहोत. त्याचे वडील DYSP म्हणून रिटायर झालेले आहे. अरे. त्याने मला फायनान्शियल पण भरपूर मदत केली. हम्म. तर त्याची व्हेकल पण माझ्याचकडे राहायची. आणि तो अकोल्याचा आहे प्रॉपर, म्हणून मी पहिली पोस्टिंग अकोला सुद्धा घेतली. आणि सुरुवातीला त्याच्या घरीच राहून मी काही दिवस ड्युटी केली, मला रूम वगैरे मिळेपर्यंत. म्हणजे खूप चांगला माझा मित्र, की तो तर नाही होऊ शकला, त्याचं पण खूप स्वप्न होतं PSI किंवा DYSP व्हायचं. पण त्याने मला खूप पुश केलं. म्हणजे सकाळी मी रनिंगला सुद्धा उठत नव्हतं, कधी कधी तो मला उठवायचा, रनिंगला न्यायचा, टायमिंग लावायचा. म्हणजे माझ्याकडे फिजिकलचे कोचिंग लावायला वगैरे काही पैसे नव्हते असं, आणि मी काही लावलेले पण नाही. तेच माझे मित्रच माझं करून घेत होते थोडं फिजिकलचं वगैरे हे ते व्यवस्थित. तो एक माझा एक खूप छान मित्र आहे आणि त्याचे खूप मी धन्यवाद मानतो की त्याने मला पुश केलं, प्रत्येक वेळोवेळी मदत केली. आणि मला अशी आठवण नाही उद्याली फायनान्शियल वगैरे काही अडचण झाली तर मला माहित आहे की सचिन आहे. तुमचं पुढे हां. आहे मी आर्थिक मला बाजू सांभाळते तुझी काहीतरी मी. हां, तर त्याच्यामुळं मग मला थोडंसं त्या सचिनमुळे बरंचसं. सचिन आहे एक, माझी एक ममता मैत्रीण आहे, हां. ती पण आता सहाय्यक आयुक्त आहे पिंपरी चिंचवड नगर वा. विकास. तिने पण मला फायनान्शियल मदत केली. म्हणजे असे बरेचसे मित्र मैत्रिणी आहे, हे थोडेसे जवळचे मित्र मैत्रिणी होते. एक साधारण आपल्याला पाहायला मिळते की तसं विदर्भ आहे, हा विदर्भात एका जिल्ह्यातून तुम्ही येता. गावच्या मुलांकडे एक न्यूनगंड आपण म्हणू शकतो किंवा स्पर्धा परीक्षेच्या दृष्टिकोनाने जसं तुम्ही म्हटलं की तिथे जाऊन काय करायचं, आणि तुम्ही तर विरोध करून आला होता, शेतीला तुम्ही नाकारलेलं होतं, आणि गावकडच्या मुलांना शेतीशिवाय पण कधी कधी पर्याय नसतो, रोजगाराचे पण प्रश्न आहेत. अशा वेळी एक न्यूनगंड पण असतो की मी तिकडे जाऊन करणार तरी काय. अशा वेळी काय केलं पाहिजे मुलांनी, म्हणजे विशेष ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांनी, त्यांच्यासमोर रोजगाराचे एवढे पर्याय उपलब्ध नसतात, ते अशा वेळी काय केलं पाहिजे? मला एक सांगावंसं वाटते की ग्रामीण भागातला विद्यार्थी आणि शहरी भागातला विद्यार्थी दुसरा कुठला विद्यार्थी असा काही फरक नाही आहे. हां. जेव्हा आपण एका कॉम्पिटिशनमध्ये उतरतो हां. तेव्हा त्यालाही तेच करायचं असते, आपल्याला तेच करायचं असते. ग्रामीण भागाच्या विद्यार्थ्याचं थोडासा एक न्यूनगंड या बाबतीत होतो की आपण ज्या एज्युकेशन सिस्टममध्ये आलेलो आहोत, आपण जे काही प्रायमरी एज्युकेशन घेतलं असते, 8वी 9वी 10वी 12वी जे एज्युकेशन घेतलं असते ते फक्त पास होण्यापुरतं घेतलेलं असतं. म्हणजे आता तरी कुठेतरी पालकांची किंवा त्या मुलांची मेंटॅलिटी वाढली की नाही मला चांगले मार्क मिळवायचे. पण आम्ही ज्या काळात होतो ना त्या काळात 40% जरी पास झाला तर पूर्ण गावभर पेढे वाटायचे पालक. म्हणजे अशा प्रकारचं एज्युकेशन होतं. आता तरी कुठेतरी पर्सेंटेज ग्रेड हा लोकांना आता समजायला लागला. आमच्या काळात पास 10वी 12वी पास खूप असं.
पण त्या 10वी-12वीच्या पासच्या मेंटॅलिटीमध्ये आपण जे अकॅडमिक एज्युकेशन घेतो ते तेवढ्या स्ट्रॉंग आणि परफेक्ट घेतो. आधी मग समोर जेव्हा एज्युकेशन घ्यायला जातो तेव्हा लसावी मसावी भागाकार गुणाकार इथून सुरुवात करावी लागते, कारण की आपण इकडे ते परफेक्ट केलेलं नसतं, म्हणजे आपला जो पाया आहे तो मजबूत नसतो. ग्रामीण भागाच्या विद्यार्थ्यांनी कुठेही जरी शिकलं तर काही प्रॉब्लेम नाही आहे, फक्त त्याने आपलं बेसिक एज्युकेशन चांगलं केलं पाहिजे. म्हणजे पहिलं 5वी ते 12वी या एज्युकेशनमध्ये स्पर्धा परीक्षेचा 60 ते 70% सिलेबस इन्क्लूड आहे. मग तर ग्रॅज्युएशनचा 10-20% तो याड होतो, पण यामध्ये खूप चांगला सिलेबस कव्हर होऊन जातो. म्हणून सुरुवातीला कुठल्याही प्रकारचा न्यूनगंड वगैरे बांधण्याची गरज नाही. तुम्हाला जर 12वीमध्ये कळलेलं की मला स्पर्धा परीक्षेचा ट्रॅक पकडायचा आहे, तर 12वीपासून तुम्ही आपला स्वतः स्पर्धा परीक्षेकडे फोकस करून त्या पद्धतीचा सिलेबस, त्या पद्धतीचे डॉक्युमेंट्स, त्याचे म्हणजे कोणत्यासाठी तुम्ही तयारी करताय, त्याचा सगळा फॉर्मॅट, त्याचा चार्ट, त्याची पुस्तकं ही तयार करून त्या मार्गाने चाललं पाहिजे. म्हणजे ग्रॅज्युएशन सोबत तुम्ही हे एक टार्गेट ठेवलं पाहिजे, म्हणून मग ते बरोबर तुम्ही कव्हर व्हा. ग्रॅज्युएशन झाल्यानंतर आपण एकूण तुम्ही अगोदर साइड बाय साइड अगोदर साईड बाय साईड जर गेलं तर तुम्हाला ऍटलीस्ट जेव्हा ग्रॅज्युएशन नंतर तुमचं 1 वर्ष हे सिलेबस माहीत होण्यात किंवा रिझनिंग मॅथचं तुमचं बेसिक तयार होण्यास लागतो. ते जर अगोदर तुम्ही ग्रॅज्युएशनला करून घेतलं तर मग ग्रॅज्युएशन नंतर तुम्हाला थोडंसं सोपं जातं. आणि ग्रामीण भागाच्या विद्यार्थ्यांची आता तरी कंडिशन मला असं वाटतं की चांगली आहे, अगोदरपेक्षा आमच्या वेळेसपेक्षा आता चांगली आहे. आणि आता शिक्षक वगैरे पण चांगल्या प्रकारे लक्ष देतात. पालक सुद्धा जागृत झालेली आहे. तेव्हा पालकांना आणि एज्युकेशनचा असा काही संबंध नाही. आमच्या पालकांनी तू फक्त शिक, म्हणजे अब्राहम लिंकनची आई कशी म्हणायची की तू फक्त वाच, तर तेच वाच किंवा अभ्यास कर. तू काय अभ्यास करतं, कोणता अभ्यास करतं, तुला काय बनायचं आहे, कुठे जायचं आहे, या बाबतीत त्यांच्याकडे काही नव्हतं. फक्त शाळेत जा आणि अभ्यास कर, या 2 गोष्टीच्याच फक्त त्यांना माहिती होती. जसं आपण ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांकडे आता न्यूनगंडाविषयी बोललो, न्यूनगंड असतो त्याविषयी बोललो किंवा एक मायनस पॉईंट असतो. तसे तुम्हाला काय वाटलं की तुम्ही ग्रामीण भागातून ज्यावेळी एका सरकारी परीक्षा पास होऊन तुम्ही एक सेवा देत आहात, तर तुम्हाला काय जाणवलं का की नाही ग्रामीण भागातल्या मुलांकडे हा पण प्लस पॉईंट असू शकतो आणि त्याच्यावरती फोकस केला पाहिजे ग्रामीण भागातल्या मुलांनी? ग्रामीण भागातल्या मुलामध्ये स्ट्रगल, मेहनत, जिद्द, एखादी गोष्ट पूर्णपणे करण्याची क्षमता आणि धडपड, कारण का ते अंगभूत गुण असतात गावातली. ही जी क्वालिटीज आहे, ही क्वालिटी प्रशासनामध्ये त्याला वेळोवेळी कामाला येते. जसं मी पोलीस विभागात आहे, तर पोलीस विभागात असताना माझं 50% जे वर्क आहे ते फील्डचं वर्क आहे. इथे जाणं, तिथे जाणं, धडपड करणं, त्या आरोपीला शोधणं, त्या कंप्लेंटकडे जाणं, त्यांचं स्टेटमेंट घेणं, कुठे काही उद्या कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण तिथे जाणं, तिथे फेस करणं, लोकांसोबत बोलणं, चर्चा करणं. तर या सगळ्या जो पार्ट आहे हा ग्रामीणचाच पार्ट आहे. आणि विशेष म्हणजे आपण जी सेवा देतो कुठल्याही विभागाची, म्हणजे आपण कलेक्टर जरी झाला तरी तुम्हाला 70% लोक ही ग्रामीण भागातलीच मिळणार, कारण का आपला खेड्यांचा देश आहे, गावातला आहे. शहरात तेवढी 40% लोक आहेत, 60 ते 70% लोक ही ग्रामीण भागातली आहेत. पण त्यांच्यासोबत आपल्याला त्यांचं भावना समजून घेणं, त्यांचं ट्युनिंग समजून घेणं, त्यांच्या परिस्थिती समजून घेणं, तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्या ग्रामीण भागाच्या मुलाला व्यवस्थित समजून येते आणि ते काम करण्यात सुद्धा त्याला मदत होते. तर या गोष्टी म्हणून ग्रामीण भागातला जर एखादा ऑफिसर असला किंवा ऑफिसर ग्रामीण भागातले असले तर या सगळ्या प्रकारे चांगल्या प्रकारे ग्रामीण भागातल्या जनतेला सेवा देऊ शकतात. म्हणजे न्यूनगंड नाही आहे, तो आपला पॉझिटिव्ह पॉईंट आहे. तुम्हाला चांगलं इंग्लिश, चांगलं मॅथ कदाचित नाही येणार, पण तुमच्यामध्ये या क्वालिटीज आहे की तुम्हाला लोकांना सर्व्हिस देण्यासाठी जर तुमच्याकडे चांगल्या क्वालिटीज आहे, तुमच्याकडे जे फील्ड वर्कचं जे काम आहे किंवा जी स्किल्स आहे ते ऑलरेडी तुमच्याकडे आहेत, फक्त काही गोष्टींवर तुम्हाला लक्ष द्यावं. जसं फिजिकल चांगलं आहे ग्रामीण भागातल्या मुलांचं, आणि त्यांची मेंटॅलिटी सुद्धा टफ आहे. ह्या सगळ्या गोष्टी ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांकडे आहे. आणि निश्चितच त्यांनी जर ठरवलं ग्रामीण भागातल्या कुठल्याही विद्यार्थ्यांनी, फक्त इतकंच की थोडंसं अगोदर ठरवायचं असतं. जर तुम्ही थोडं अगोदर ठरवलं 10वी-12वीला आणि तिथून जर त्यांना प्रॉपर तुम्ही त्या गायडन्स न दिलं तर ते लवकरच सक्सेस होणार. आणि फेलर होण्याचा प्रॉब्लेम्स काय असतो की आपण लेट सुरू करतो. बरेचसे विद्यार्थी मला भेटतात की 28 वर्ष 29 वर्ष वय झालं, सुरुवात त्यांनी 25ला केली असते. तुम्ही सुरुवात जर 18-19ला केली तर तुम्ही 25 पर्यंत निश्चितच तुमच्या हाती काहीतरी मिळणार. आणि माझं तर असं मत आहे की ज्याने स्पर्धा परीक्षेला एकदा सुरुवात केली ते त्याने सोडायचं नाही, अजिबात सोडायचं नाही. तो 100% कुठे ना कुठे चांगल्या उल्लेख केला की सोडायचं नाही. स्पर्धा परीक्षा तयारी करणारा जो विद्यार्थी आहे साधारण किती वेळ दिला पाहिजे किंवा किती अटेम्प्ट दिले पाहिजे तुमच्या मते? किंवा आता तसं काही आपल्याला सांगता येणार नाही किती अटेम्प्ट दिले पाहिजे किंवा त्याने किती वर्ष दिले पाहिजे, असंही नाही आहे.
तर त्याने जोपर्यंत स्वतःला सिद्ध त्याला वाटलं की नाही मी आता माझे सगळे करून चुकलेलो आहो, पण मी आता होत नाही आहे आणि माझ्याकडे दुसरं ऑप्शन्स आहे चांगलं, तर त्याने ते सुद्धा ऑप्शन केलं पाहिजे. पण असं परफेक्ट सांगता येणार नाही की त्याने एवढेच अटेम्प्ट द्यावं, एवढ्याच वयापर्यंत केलं पाहिजे असं नाही. मी 40व्या 39व्या वर्षापर्यंत तलाठी लागलेली व्यक्ती सुद्धा पाहिली आहे 39 वर्षाला. हा. ते आधी डॉक्टर होते, हम्म. ते कुठला तरी कोर्स करून डॉक्टर, त्यांनी नंतर MPSC कडे आले 42-43 मध्ये आणि 32 33 मध्ये आणि 39 मध्ये ती लागली. म्हणजे असं पण होऊ शकते. तुम्हीचा जो प्रवास होता, शेतीला तुम्ही नाकारलं, शेतीला नाकारून तुम्ही सरकारी परीक्षा देण्याचं ठरवलं, स्पर्धा हो. परीक्षेला अधिकाऱ्याला. आज आपण शेतात बसलेलो आहे हो. आणि हा जी काही मुलाखत आहे तुमच्याशी मी चर्चा करताय आणि माझ्या मागे राष्ट्रीय संत तुकडोजी महाराजांचा एक छोटीशी मूर्ती दिसते, एक पुतळा इथे दिसतोय. याचं कारण काय सांगाल तुम्ही? मित्रांनो, याचं थोडं माझ्या आजोबा माझे जे आजोबा होते मारुतीजी भस्मे, हे त्यांच्याशी जुडलेलं आहे. माझे आजोबा राष्ट्रसंतांचे खूप मोठे अनुयायी होते. ते राष्ट्रसंतांसोबत बाहेर सुद्धा निघून गेले होते, बरेच दिवस त्यांच्यासोबत राहिले. आणि माझ्या आजोबाचा ॲक्सिडेंट झाला होता बसने 1993 ला. त्याच्यानंतर 2003-4 ला त्यांचे काही पैसे मिळाले. त्या पैशा संबंधाने मग फॅमिलीमध्ये काही डिस्प्यूट निर्माण झाले आणि मग 2010 ला जेव्हा मला स्पर्धा परीक्षेला पुण्याला जायचं होतं 10-11 ला, तेव्हा मी त्या काही पैशाचा वापर केला आणि मी ठरवलं होतं की हे तर पैसे निघून जाईल. जेव्हा केव्हा मी सक्षम होईल, माझ्या आजोबाची जे पैशाची जी आठवण आहे आणि ते जे पैसे मी घेतले होते स्पर्धा परीक्षेसाठी, त्यासाठी मी कुठेतरी ते एक चांगलं काम करीन किंवा एखादं राष्ट्रसंताचं मेमोरेबल किंवा पुतळा किंवा मंदिर काहीतरी बांधीन. त्याचंच एक आणि ग्रामीण भागातल्या लोकांना किंवा विद्यार्थ्यांना एक आजच्या अशा राष्ट्रसंतांच्या विचारांची गरज आहे आणि अशा प्रकारच्या विचाराचा आचाराचा प्रसार व्हावा या ठिकाणावरून, म्हणून मी राष्ट्रसंतांच्या ह्या मूर्तीची या ठिकाणी मागल्या वर्षी स्थापना केली. माझ्या गावातील बरेचसे 30-35 लोक हे माझ्याशी जुडलेले आहे, तरुण मित्र जुडलेले आहेत. आजच्या तरुण जी पिढी आहे याला तुम्ही कसं रिलेटिव्ह कराल, किंवा जो इंस्टाग्रामचा किंवा सोशल मीडियाचा जो एकदम चालू आहे, अशा ह्याच्यामध्ये राष्ट्रीय संत तुकडोजी महाराज हे एका युवांचे मार्गदर्शन किंवा मॉडेल कसे होऊ शकतात? बघा, बेसिकली गोष्टी पाहिलं तर माणसाला आनंदी, प्रेरणादायी आणि उत्साही राहणं गरजेचं आहे. बेसिकली माणसाची रिक्वायरमेंट ही आहे. बेसिकली आपण जसं फेसबुक इंस्टाग्राम वापरतो, त्याच्यातून आपण आनंदी होतो, प्रेरणादायी होतो आणि उत्साही होतो. जर असं असलं तर हे ते यूट्यूबमधून जरी होत असलो तरी बेसिक जे आपले वैचारिक लेवल आहे, ती वैचारिक लेवल परिपक्व होण्यासाठी राष्ट्रसंतांसारख्या माणसांच्या विचाराची आपल्या विचारात आणि आचारात येणं गरजेचं आहे. जसं आता व्यसनाधीनता वाढत आहे, व्यसनाधीनता राष्ट्रसंतांना अजिबात नको. मी पोलीस विभागामध्ये आहे मित्रांनो. मला कोणीही जर कुठेही दारू पितानी, खर्रा खातानी, गुटखा खातानी, तंबाखू खातानी बघितलं असेल तर त्यांना मला समोर. इव्हन माझ्या गावात सुद्धा, माझ्या गावामध्ये माझा कार्यक्रम झाला होता, मी जेव्हा लागलो तेव्हा मला काही माझे शिक्षक होते, त्यांनी विचारलं की तर तुझ्या मागचं काय रहस्य आहे. मी सांगितलं की 50% जीवनाची लढाई तेव्हाच जिंकलेलं होतं की जेव्हा मला कोणतंही व्यसन नाही किंवा आता सुद्धा नाही, पोलीस विभागात येईन तेव्हाही नव्हतं. तर त्याच्यामुळं निर्व्यसनी राहण्याचा संकल्प हे राष्ट्रसंतांच्या विचारामुळे आम्हाला मिळाला. म्हणजे आमचं कुटुंबच त्या पद्धतीचं आहे. तर ते एक आमच्या जीवनामध्ये फार मोठं मोलाचं. तसंच लोकांच्या जीवनामध्ये सुद्धा हे एक हा पॉईंट सुद्धा एक महत्त्वाचा आहे जो राष्ट्रसंतांनी आपल्या समाजाला दिला. आणि सोशल मीडिया थ्रू अशा प्रकारच्या विचारांचा प्रसार करणं गरजेचं आहे. आता जो काही प्रवास होता सर, मी आता शेवटाकडे येईन. तुमच्या शेवटचा जो माझा प्रश्न हाच राहील की तुम्ही जो घेतलेला निर्णय, शेती असताना देखील तुम्ही जो ठामपणे निर्णय घेतला की नाही मला शासकीय सेवेत जायचं आहे, स्पर्धा परीक्षा तयार केली, हा निर्णय तुम्ही कसा घेतला आणि जे कोणी प्रेक्षक आहे, जे कोणी आपली युवा पिढी बघते आपल्याला, त्यांना तुम्ही काय सांगाल? माझं मित्रांनो युवा पिढीला हेच सांगणं आहे की आपल्या परंपरेनुसार शेती तर हा आपला हातखंडा आहे. आपण तर शेती नोकरी करून किंवा प्रायव्हेट जॉब करूनही करू शकतो, पण आपलं जे एक एज असते, जे आपण शिक्षण घेतो ते अतिशय चांगल्या प्रकारे घेतलं पाहिजे. आपले आईवडील आपल्याला खूप मेहनत करून एक एक पैसा जमा करून आपल्याला शिक्षण देतात. एज्युकेशन, अकॅडमिक एज्युकेशन चांगलं घेतलं पाहिजे आणि त्या एज्युकेशन बेसवर आपल्याला कुठे चांगली नोकरी मिळेल, एक नोकरी चांगल्या पद्धतीची नोकरी आपल्या क्वालिटीनुसार, आपल्या विचारानुसार आणि आपल्याला जी आवडते त्या पद्धतीची नोकरी मिळवण्याचा एक प्रयत्न केला पाहिजे.
आणि ती मिळाल्यानंतर बाकी जे काही तुमच्या घरचं शेती आहे वगैरे आहे हे पण तुम्ही चांगल्या प्रकारे हँडल करू शकता. म्हणून शेतकऱ्याच्या पोराने चांगलं क्वालिटीचं कोणत्या संस्थेत एज्युकेशन घेतं हे महत्त्वाचं नाही किंवा शाळेत महत्त्वाचं नाही. तो चांगला सिलेबस चांगल्या शिक्षकाकडून जाणून घेऊन आपण त्याला चांगलं एज्युकेशन घेतलं पाहिजे, जेणेकरून समोर ते आपल्याला भविष्यात कामाला येईल. आणि यासाठी तुम्ही काय करणार आहात का या विद्यार्थ्यांसाठी भविष्यात? मित्रांनो, आता आमच्या इथचे जे पालक वर्ग आहे त्या पालक वर्गाला तेवढ्या पद्धतीचं नॉलेज नाही. जे मी हे गोष्ट सांगतोय ते पालक आपल्या मुलांना बघ तू शरद सारखं कर काहीतरी बन एवढंच म्हणू शकतो, परंतु त्याला नेमक्या अडचणी काय त्या मुलाच्या प्रायमरी लेवलला ह्या अडचणी आपल्यासारखे एज्युकेटेड मुलंही समजू शकतात. मग यासाठी आमच्या इथं ICSR एक ग्रुप आहे जो आमच्या तालुक्यातील सगळ्यात महत्त्वाची भूमिका बजावणारे आमचे प्रशांत भाऊ डोंगरे आहे, हरीश डोंगरे आहे आणि त्याची जे काही संबंधित मित्रमंडळी आहे त्या मित्रमंडळींनी आणि आम्ही आमचा सुरुवातीला व्हॉट्सअप ग्रुप आहे एक, त्या ग्रुपच्या मार्फतीने आम्ही आपल्या आयडियाज किंवा बरेचसे लोक त्याच्यामध्ये जे काही आयडियाज देतात त्या पद्धतीने काम करायचा प्रयत्न केलेला आहे. मागील गेल्या 2 वर्षामध्ये 10 ते 12 विद्यार्थी आपल्या तालुक्यातील अतिशय चांगल्या नामांकित मोठ्या संस्थेमध्ये चांगल्या युनिव्हर्सिटीमध्ये चांगल्या प्रकारचं क्वालिटीचं एज्युकेशन घेत आहे. शेतकऱ्याची पोरं आहे, मजुराची पोरं आहे, त्यांना फक्त त्यांच्या एज्युकेशनच्या गाईड करून त्यांना त्या संस्थेपर्यंत पुश करण्याचं काम आमचा ICSR ग्रुप करतो. तसंच विद्यार्थ्यांचा बेसिक कमजोर राहू नये, म्हणजे जसं 5वी पासून 7वी 8वी 9वी 10वीचे मुलं तर बोंदर ठाण्यामध्ये एक छोटीशी लायब्ररीचं ओपन केलेलं आहे. तिथे जसं हरीश आहे आपला त्याची जे मित्रमंडळी आहे किंवा आम्ही जाऊन त्यांना वेळोवेळी मार्गदर्शन करतो की तुम्ही ह्या पद्धतीचं वाचलं पाहिजे. जसं स्कॉलरशिपच्या एक्झाम आहे, जसं 5वीची एक्झाम आहे 7वीची एक्झाम आहे, तर त्या एक्झामकडे मुलं कसे वळण त्यांचा थोडासा सिलेबस त्यांना मॅथ रिझनिंग या बाबतीत त्यांना म्हणजे प्रायमरी लेवलला त्यांना त्यांचं एज्युकेशनल सोबत सगळ्या गोष्टी आहेत ज्या तुम्ही ज्या राबवताय ICSRच्या माध्यमातून या तुम्ही मानधन करून घेता का मोफत आपल्या ग्रामीण भागात? नाही, मानधनचा तर विषयच नाही आहे आम्हाला. हे सगळं फ्री ऑफ कॉस्ट आहे सगळ्या विद्यार्थ्यांसाठी आणि इव्हन आम्ही चांगला आमचा क्वालिटी टाइम काढून त्यांना देतो. त्याच्यापेक्षा आम्हाला पैशाची काही मोठी गरज नाही आहे. म्हणजे माझा जो शेतकरी मुलगा आहे किंवा शेतकऱ्या मुला जे पालक आहेत त्यांचा मुलगा कुठेतरी एका शासकीय सेवेत किंवा चांगल्या संस्थेत शिकला पाहिजे एवढं आमचं ध्येय आहे आणि ते निश्चित यशस्वी पण त्याच्यामध्ये आम्ही होतो. आणि भविष्यात तर अशा प्रकारचं पुन्हा मोठ्या प्रमाणात करण्याचा आमचा प्लॅन आहे. आता सोशल मीडिया हा प्लॅटफॉर्म एक अवेलेबल झालेला आहे. आता एका विशिष्ट गावामध्ये किंवा एका विशिष्ट शहरामध्ये केलं तर ते विशिष्ट लोकांपर्यंत पोहोचेल. म्हणून आता सोशल मीडिया थ्रू यूट्यूब चॅनल असो किंवा अजून काही चांगल्या प्रकारचं काय सोशल मीडिया थ्रू आपल्याला त्या ग्रामीण भागातल्या मुलापर्यंत पोहोचवता येईल त्याचं स्पर्धा परीक्षेचं नॉलेज किंवा अशा सक्सेसफुल लोकांच्या स्टोरीज की आणि दुसरं एक महत्त्वाचं की ग्रामीण भागातल्या मुलांचं जे इंग्लिश मॅथ रिझनिंग आणि सायन्स या गोष्टी ज्या वीक असतात त्या समोर त्यांना इंजिनिअरिंगपर्यंत त्या फेस करावं लागतात. तर अशा गोष्टीसाठी सुद्धा त्यांच्या अकॅडमिक सिलेबसमध्ये ज्या काही गोष्टीचे कंटेंट आहे त्याच्यावर यूट्यूबवर याच्यावर म्हणजे बनवून त्याचे व्हिडिओ बनवून त्या सिलेबसचे त्यांचं इंग्लिश मॅथ रिझनिंग सायन्स हे कशा प्रकारे आपल्याला स्ट्रॉंग करता येईल याच्या बाबत सुद्धा आम्ही प्रयत्न करत आहोत. आणि येणाऱ्या काही दिवसामध्ये यूट्यूब चॅनल होऊन त्या मार्फतीने विद्यार्थ्यांपर्यंत सुद्धा ते नॉलेज पोहोचल. ठीक आहे, खूप खूप धन्यवाद सर. धन्यवाद. आपण मला म्हणजे तुम्ही आलात माझ्या गावाला. आम्ही ज्या ठिकाणी बसलो आहे हे माझं शेत आहे, माझं गाव आहे. या समोरच्याच रोडवर मी फिजिकलची प्रॅक्टिस केलेली आहे. या शेतातला आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये अशी कोणती जागा नसते जिथं माझा घाम नसून पडलेला. या रोडने सुद्धा कुठे अशी जागा नसून राहिली. या प्रत्येक मातीला तुमची मेहनत, माझी मेहनत आहे. म्हणजे मला कोणी म्हणते की हातात एक खडा टाका लागते तर मी म्हणतो या शेतातला एक खडा घेतला आणि त्याला गोल करून जरी बांधला हाताला तरी नशीब उजळेल. अशा प्रकारचं माझं घाम गाळावं लागेल. या प्रकारचं इथे माझं जीवन गेलेलं आहे आणि मी माझ्या कुटुंबात अतिशय आनंदी आहे. मला पत्नी 2 मुलं, माझा एक भाऊ ONGCला आहे, दोन्ही प्रायव्हेट शिक्षक आहे. अतिशय चांगल्या प्रकारे महाराजांचा आशीर्वाद आहे आणि मी सगळी शेती त्यांच्याच आशीर्वादानं डेव्हलप करून भविष्यात सामाजिक कार्याला किंवा स्पेशली बॅकवर्ड मुलांच्या एज्युकेशन शेतकऱ्यांच्या मुलांच्या एज्युकेशनला आपला हातभार लागावा एवढीच मला ईश्वरचरणी प्रार्थना आहे. ठीक आहे, तर हे असे होते आपले शरद बसमे सर. असं म्हणता येईल की या आयुष्यामध्ये तुम्हाला चांगली माणसं आहेत असं म्हणायला तुम्हाला
टाळता येणार नाही.